Hello friends, in this lecture we are going to start the concept related with osmosis. In previous lecture actually we have seen some concepts about the water potential, solute potential, some standard terms which are very useful for studying or understanding the relation between the plant and water. In this lecture we are going to start a small concept. Before that we should know the information about plant cells. So let's start. If you consider the plant cell, आपल्याला माहिती आहे की ऑस्मॉसिस बघायच्या आधी काही इन्फॉर्मेशन बघणं फार गरजेचं आहे. तर सेल विथ रेफरन्स टू दॅट ऑफ द सेल युनिट ऑफ लाईफ वी नो द स्ट्रक्चर ऑफ प्लांट सेल. As we know that the plant cell is typical one for their some plastids like organelles. प्लांट सेलचा जो पार्ट आहे तो आपण बघितलेला आहे. फार काही नाही पण आपल्याला बऱ्यापैकी त्याच्याबद्दल माहिती आहे. त्याच्यामध्ये जर इफ यू कन्सिडर द प्लांट सेल, इट मेनली कन्सिस्ट ऑफ, दिस इज द प्लांट सेल, mainly consist of cell wall. This is the cell wall, very important. This is the cell wall. Cell wall is made up of different types of polysaccharide. One of the very important polysaccharide is cellulose, so it is called as a cellulosic cell wall. Inside that there is a presence of plasma membrane. Cell membrane is also present, and inside that cytoplasm is present. We have to label it. This is called as a cell wall. This is called as a cell membrane. This is cell membrane, and cytoplasm is present inside the cell membrane. Actually, cell membrane is made up of phospholipid. Cell wall is made up of polysaccharide called as a cellulose. One more thing is that cell wall is permeable to substance, to water, as well as the substance which are present in a solution. The substance which are present in a solution. जी सेल वॉल आहे ती सेल वॉल बाहेरच्या बाजूला जे पाणी प्रेझेंट असेल, वॉटर प्रेझेंट असेल, आणि त्याचबरोबर काही सबस्टन्सेस सोल्युशनमध्ये प्रेझेंट आहे, तर ते आतल्या बाजूला एंट्री करण्यासाठी परमिएबल आहे. इट अलाउज द एंट्री ऑफ वॉटर अँड द सबस्टन्स विच आर प्रेझेंट इन द सोल्युशन. ते सबस्टन्स आतल्या बाजूला जाऊ शकतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सो इट नॉट अ बॅरियर टू मुवमेंट. इट नॉट अ बॅरियर टू मुवमेंट. बॅरियर म्हणजे अडथळा ना, तर बॅरियर बनत नाही. ते कुठलेही सबस्टन्स जे असतात सोल्युशनमधले, ते मग वॉटर असेल किंवा बाकीचं जे काय असेल, तर ते सगळं आतल्या बाजूला जाऊ शकतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर आतल्या बाजूला जे सायटोप्लाझम आहे, तर त्या सायटोप्लाझममध्ये सगळ्यात मोठा प्लांट सेलचा जो सायटोप्लाझमचा पार्ट आहे तो एका स्पेसने ऑक्युपाय केला आहे. दॅट इज कॉल्ड एज अ व्हॅक्यूल. त्याला आपण व्हॅक्यूल असं म्हणतो. तर हे जे व्हॅक्यूल आहे, ह्या व्हॅक्यूलमध्ये व्हॅक्युलर सॅप प्रेझेंट असणार आहे. लक्षात ठेवा, या व्हॅक्यूलमध्ये सेंट्रल व्हॅक्यूल जे प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये सॅप प्रेझेंट आहे. त्या सॅपला आपण व्हॅक्युलर सॅप असं म्हणतो. व्हॅक्युलर सॅप. आणि व्हॅक्युलर सॅप म्हणजे आतल्या बाजूला स्पेस तरी प्रेझेंट आहे, त्याला आपण व्हॅक्यूल म्हणतो. त्यातला जो सबस्टन्स असतो त्याला आपण व्हॅक्युलर सॅप म्हणतो. पण त्याच्या बाहेरच्या बाजूला जे मेम्ब्रेन आहे ते सगळ्यात महत्त्वाचं मेम्ब्रेन आहे, त्याला आपण म्हणतो टोनोप्लास्ट. त्याला आपण म्हणतो टोनोप्लास्ट. आता लक्षात ठेवा, मी दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत त्या मी परत एकदा तुम्हाला सांगतो की एक आहे सेल वॉल इज परमिएबल फॉर एव्हरीथिंग. द सबस्टन्स विच इज प्रेझेंट इन अ सोल्युशन ॲज वेल ॲज फॉर वॉटर, इट अलाउ द एंट्री फॉर दॅट बोथ सबस्टन्स, दॅट इज वॉटर ॲज वेल ॲज द सबस्टन्स विच इज प्रेझेंट इन अ सोल्युशन. Cell wall is made up of with the help of cellulose, and cell membrane is also made up of phospholipids, some proteins. Inside the cell cytoplasm, a space is present where the substance which is present inside that space is called as a vacuolar sap, which contributes to the solute potential of cell. This is very important. Vascular sap contribute सोल्यूट पोटेन्शियल ऑफ सेल. सोल्यूट पोटेन्शियल म्हणजे काही आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. बाहेरच्या बाजूला टोनोप्लास्ट आहे, म्हणजे आता सेलच्या बाबतीत जर विचार केला
तर मी एक स्टेटमेंट सगळ्यात महत्त्वाचं आहे तसं तुम्हाला सांगतो. सेल मेम्ब्रेन अँड टोनोप्लास्ट. आता तुम्हाला बऱ्यापैकी सेल युनिट ऑफ लाईफ तुमचा अभ्यास झालेला असणार आहे. सेल मेम्ब्रेन तुम्ही बघितलाय, टोनोप्लास्ट बघितलाय. हे दोन्ही सुद्धा इम्पॉर्टंट डिटर्मिनंट्स आहेत. इम्पॉर्टंट डिटर्मिनंट्स for movement of molecules, for इथंच लिहिलं movement of molecule in or out of cell. This is very important. ऑस्मॉसिस बघायच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. थँक्यू. नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचं ऑस्मॉसिस बाय एबी नॉलेट ह्या सायंटिस्टनं ही टर्म कॉइन केली आहे. आता ह्याच्या आधी आपण डिफ्युजन प्रोसेस बघितलेली होती. द मुवमेंट ऑफ सोल्यूट पार्टिकल फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन इज कॉल्ड एज अ डिफ्युजन. आता आपल्याला बघायचं ऑस्मॉसिस. सगळ्यात महत्त्वाचं स्टेटमेंट अंडरलाईन करून घ्या, लिहून ठेवा. ऑस्मॉसिस इज अ टाईप ऑफ डिफ्युजन. हे सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे. का ते तुम्हाला मी सांगतो. ॲक्च्युली ऑस्मॉसिस इज द टर्म यूज्ड टू रेफर स्पेसिफिकली टू द डिफ्युजन ऑफ वॉटर थ्रू अ सेमी परमिएबल मेम्ब्रेन. मी काय म्हणलो कळालं का बघा. ऑस्मॉसिस इज द टर्म रेफर स्पेसिफिकली, कुणासाठी रेफर करतोय आपण, तर वॉटरच्या डिफ्युजनसाठी. वॉटरचं डिफ्युजन काय म्हणजे काय, हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. गोंधळ होणार म्हणजे होणार, 100% गोंधळ होणार. तिथं हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन तुम्ही कसं घेत होता बघा. आता पाण्याच्या बाबतीत तुम्ही हाय कॉन्सन्ट्रेशन आणि लो कॉन्सन्ट्रेशन बरोबर चुकणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. ज्याला व्यवस्थित ते समजलं त्याला सगळ्या ॲप्लिकेशन्स आपल्याला समजणार, अदरवाईज समजणार नाही आहे. तर व्यवस्थित आहे का. ऑस्मॉसिस ही प्रोसेस काय आहे तर ते डिफ्युजन आहे. आता फक्त डोक्यात एवढंच ठेवायचं की डिफ्युजन इज द मुवमेंट ऑफ पार्टिकल्स फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. हे ऐका, ह्याच्या पुढे मी जे सांगतो ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर पहिला पॉईंट आपल्याला बघायचा ऑस्मॉसिस बद्दल. ऑस्मॉसिस ऑकर्स spontaneously in response to driving force. This is very important. First statement very important. मगाशी मी सांगितलेलं की डिफ्युजनच्या रिलेटेड बघूया काही गोष्टी, पण आता जे मी स्टेटमेंट लिहिलेलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. इट ऑकर्स स्पॉन्टॅनियसली. व्हॉट मीन बाय द स्पॉन्टॅनियसली? नॅचरली इन रिस्पॉन्स टू ड्रायव्हिंग फोर्स. आता तुम्ही म्हणणार की ड्रायव्हिंग फोर्स सर काय आहे, ड्रायव्हिंग फोर्सबद्दल आम्हाला काहीच माहीत नाही आहे. अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. मी सांगणार आहे की ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे काय. मी सांगणार ड्रायव्हिंग फोर्स आहे एवढं लक्षात ठेवा. मी गाडी चालवतोय, ड्रायव्हिंग आहे, मी चाललोय, त्या माझ्या फोर्सनं मी ओढायला लागलोय असं काहीतरी कन्सिडर करा, असं काहीतरी डोक्यात ठेवा. पण ते डोक्यात ठेवा की ड्रायव्हिंग फोर्स असल्यामुळं काय होणार आहे, ऑस्मॉसिस होणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवावीच लागेल. कसं ठेवताय मला माहीत नाही, पण ते ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं. तर दुसरी गोष्ट, ऑस्मॉसिस कधी होतं बघा. डायरेक्शन. आता ड्रायव्हिंगवरून लक्षात ठेवा की त्या मॉलिक्युलर डायरेक्शन पाहिजे. आता आपण ऑस्मॉसिसबद्दल बघूया. आता नेट डायरेक्शन अँड रेट ऑफ ऑस्मॉसिस डिपेंड्स ऑन प्रेशर ग्रेडियंट और कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. Rate of osmosis and direction of osmosis, it depends on whatever the things which are responsible for osmosis, that is concentration gradient, त्याच्यावरती ते डिपेंड आहे. तर असं करूया, लगेच पटकन समजण्यासाठी असं कन्सिडर करूया की समजा इथं फ्रेश वॉटर आहे, इथं काय फ्रेश वॉटर, आणि या साईडला समुद्राचं पाणी, सी वॉटर आहे. एका बाजूला फ्रेश वॉटर आहे, एका बाजूला, आणि मध्ये हे दोन पाणी जे आहे ते कॉन्टॅक्टमध्ये ठेवायचं आणि मध्ये सेमी परमिएबल मेम्ब्रेन ठेवायचं. आता फ्रेश वॉटरमधली कंडिशन पहिल्यांदा लक्षात ठेवा. हे फ्रेश वॉटर आहे,
दिस इज फ्रेश वॉटर अँड दिस इज सी वॉटर. आता तुम्हाला डिफ्युजन आधीच्या लेक्चरला जे काय झाले तुम्ही ते मनापासून व्यवस्थित जर अभ्यास केला असाल तर ती गोष्ट लगेच समजायला काय हरकत नाही आहे. पण इथं मात्र तुम्हाला त्या गोष्टी समजणं फार गरजेचं आहे. आधी मी डिफ्युजनची डेफिनेशन सांगत असताना तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली बघा की मुवमेंट ऑफ मॉलिक्यूल, दॅट मॉलिक्यूल शुड बी सॉलिड, लिक्विड ऑर गॅस. मुवमेंट ऑफ पार्टिकल फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन असं मी सांगितलेलं होतं. म्हणजेच काय, तो पार्टिकल लिक्विड असला तरी चालतो, गॅस असला तरी चालतं, सॉलिड असलं तरी चालतं. आता प्रॉब्लेम काय, वॉटरची मुवमेंट आहे. वॉटरची मुवमेंट आहे म्हटल्यानंतर ते पार्टिकल किंवा जे मुवमेंट करणार आहे ते पाणी आहे, म्हणजे वॉटर मॉलिक्यूल, याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. मला सांगा, फ्रेश वॉटर एक सोल्युशन आहे, सी वॉटर एक सोल्युशन आहे. पाण्यामध्ये एक क्षार असणार, नदीचं पाणी असू दे किंवा समुद्राचं पाणी असू दे. पाणी म्हणलं की त्याच्यामध्ये मिनरल्स आले, सॉल्ट आले, क्षार आलं, येणारच ना. असं कधी होणार आहे काय की नदीला तुम्हाला प्युअर वॉटर मिळणार आहे, डिस्टिल्ड वॉटर मिळणार आहे आणि समुद्राला पूर्ण खारट पाणी? तर असं नाही. दोन्हीमध्ये सुद्धा क्षारांचं प्रमाण, मिनरलचं प्रमाण सेम आहे. काय फरक आहे? वॉटर, फ्रेश वॉटर कन्सिडर केलं तर त्याला तुम्ही गोड पाणी म्हणता, समुद्राचं पाणी कन्सिडर केलं तर तुम्ही त्याला खारं पाणी म्हणता. फरक इतकाच आहे की ह्यामध्ये मीठ जास्त आहे, ह्यामध्ये मीठ कमी आहे. मग मीठ जास्त आहे आणि मीठ कमी आहे म्हणजे हायपरटोनिक कोण झालं आणि हायपोटोनिक कोण झालं, कॉन्सन्ट्रेटेड कोण झालं आणि डायल्यूट कोण झालं? तर डायल्यूट कोण आहे? फ्रेश वॉटर. म्हणजे पातळ, अगदी पातळ, सॉल्ट ज्याच्यामध्ये कमी आहे ते कोण आहे? फ्रेश वॉटर. आणि सी वॉटर काय? कॉन्सन्ट्रेटेड आहे, म्हणजे पाणी जेवढं आहे तेवढंच मीठ आहे. ह्यात तसं नाही आहे, मीठ कमी आणि पाणी जास्त. म्हणजे आपल्याला तसं बघायचं म्हटलं तर फ्रेश वॉटरमध्ये पाणी भरपूर आहे, फ्रेश वॉटरमध्ये पाणी भरपूर आहे आणि इथं मीठ कमी आहे, मीठ जास्त आहे, इकडं मीठ कमी आहे. तर आता होणार काय? तर पाण्याची मुवमेंट कुठनं कुठं जाणार? तर त्याच्या हायर कॉन्सन्ट्रेशन टू त्याच्या लोअर कॉन्सन्ट्रेशनकडे जाणार. एक गोष्ट सगळ्यात सूक्ष्म आपण लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे बाळांनो. याच्यामध्ये जेव्हा मी हायपरटोनिक म्हणतो तेव्हा हाय कॉन्सन्ट्रेटेड आहे असं आपल्या डोक्यात आल्यामुळं ऑस्मॉसिसच्या वेळेस काही चुका होण्याची शक्यता आहे. पण मी काय म्हणतोय त्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्या. वॉटरची मुवमेंट वॉटरच्या हायर प्रपोर्शनकडून लोअर प्रपोर्शनकडे जाणार आहे, वॉटरच्या हाय एनर्जीकडून फ्री एनर्जीकडून लो फ्री एनर्जीकडे जाणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची बारीक गोष्ट लक्षात ठेवा. मी परत एकदा सांगतो, ऑस्मॉसिस इट कॅन बी डिफाइन्ड ॲज मुवमेंट ऑफ वॉटर फ्रॉम इट्स, मी इट्स कुणासाठी लावतोय? मी वॉटरसाठी लावतोय. फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू इट्स लोअर कॉन्सन्ट्रेशन. मग हायर म्हटलं की हायपरटोनिक घेऊ नका इथं. हायर म्हटलं की डायल्यूट घ्या. पाणी ज्याच्यामध्ये जास्त आहे, दोन वॉटर आपल्याकडे आहेत, दोन्ही कॉन्टॅक्टमध्ये ठेवलेत, मध्ये सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे. मॅक्झिमम वॉटर कशामध्ये प्रेझेंट आहे? फ्रेश वॉटरमध्ये आहे. मिनिमम वॉटर कशामध्ये प्रेझेंट आहे? सी वॉटर. मी असं काय म्हणतोय? कारण त्याच्यामध्ये सॉल्ट सुद्धा प्रेझेंट आहे, म्हणजे पाणी इकडे जास्त आहे, इकडे कमी आहे. ऑस्मॉसिस इट कॅन बी डिफाइन्ड ॲज द मुवमेंट ऑफ वॉटर फ्रॉम इट्स, मी इट्स हा शब्द बाळांनो वॉटरसाठी लावतो. फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर, म्हणजे पाण्यातला इकडचा भाग पाणी इकडे जाणार. कधीपर्यंत होणार आहे? अप टू द इक्विलिब्रियम गेट रीच. जोपर्यंत इक्विलिब्रियम येणार नाही तोपर्यंत वॉटरची मुवमेंट राहणार. ह्याच गोष्टीला आपण काय म्हणतो? ऑस्मॉसिस असं म्हणतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजेच मला इथं काय म्हणायचं आहे, ड्रायव्हिंग फोर्स कुठं आहे? मी ड्रायव्हिंग फोर्सबद्दल बोलतोय. ड्रायव्हिंग फोर्स कुठं आहे? लक्षात ठेवा, इथं वॉटर मॉलिक्यूल आहे, वॉटर मॉलिक्यूल आहे. ह्या वॉटर मॉलिक्यूलला फोर्स या साईडला मिळाला म्हणजे हा ड्रायव्हिंग फोर्स आहे. ज्या बाजूला चाललाय त्या बाजूला ड्रायव्हिंग फोर्स असणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हा ड्रायव्हिंग इकडं कसं काय फोर्स बसला? तर इट इज ड्यू टू द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. इथं पाणी कमी आहे, इथं पाणी जास्त आहे, म्हणजे फरक आहे की नाही? इथं पाणी कमी जास्त, इथं मिठाचं प्रमाण जास्त आहे, इथं कमी आहे. पाणी इथं जास्त आहे, इथं पाणी कमी आहे. मीठ इथं कमी आहे, इथं जास्त आहे, म्हणजे इथं कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट आहे. मग वॉटर कुठनं मूव्ह होणार? इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू इट्स लोअर कॉन्सन्ट्रेशन. म्हणून वॉटर मॉलिक्यूलला या बाजूला काय मिळणार आहे? मूवमेंट. आणि हे सगळं नॅचरली आहे. कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंटमुळे या सगळ्या गोष्टी नॅचरली वाढल्या. म्हणून ऑस्मॉसिस इट ऑकर्स स्पॉन्टॅनियसली, इट्स अ नॅचरल वे इन रिस्पॉन्स टू ड्रायव्हिंग फोर्स. बाळांनो, ड्रायव्हिंग फोर्स ही वॉटरला आहे. का वॉटरला ड्रायव्हिंग फोर्स मिळाला? डायरेक्शन कशावरती ठरती? मुवमेंट ऑफ वॉटरची. इट इज ड्यू टू द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. या बाजूला वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे, या बाजूला वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, म्हणजे वॉटर हे इकडून इकडं फ्लो होणार. दॅट इज कॉल्ड ॲज ऑस्मॉसिस.